बाबा खूप बोर होतंय, काहीतरी नवीन फ्रेश ऑर्डर करा ना. माझ्याकडे एक सरप्राईज आहे. स्वाद गोकुळचा आस्वाद परंपरेचा गोडवा नात्याचा गारवा आनंदाचा गोकुळ आईस्क्रीम सोबती प्रत्येक क्षणाचा गोकुळ आईस्क्रीम. तरुणांना रोजगार उपलब्ध व्हावा म्हणून उद्योजक पैंकाणे हे दोडामार्ग तालुक्यातील आडाई MIDC इथं 100 कोटी रुपयांची गुंतवणूक करून डाटा कंटेनर तयार करण्याचा कारखाना सुरू करत आहेत. वाढदिवसानिमित्तानं माझ्या मित्रानं मला दिलेली ही भेट आहे अशी माहिती माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी दिली. सावंतवाडी इथं पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावेळी क्रिएटिव्ह मॅन्युफॅक्चरिंग सोल्युशन इंडिया प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचे मालक सुनील पैंकाणे आणि संचालक संदीप रेडकर उपस्थित होते. माझे अनेक मित्र आहेत जे माझ्या प्रेमापोटी काही गुंतवणूक माझ्या मतदारसंघामध्ये पूर्वीसुद्धा त्यांनी केली आहे. असेच माझे एक मित्र पैकाणे आहेत ज्यांनी एक मोठी इंडस्ट्री बांदा विभागामध्ये सुरू केली आणि जवळजवळ आता त्या ठिकाणी 4 कारखाने आहेत. या निमित्ताने त्यांनी आणि काही गुंतवणूक करण्याचं कबूल केलं आहे. त्यांचे भाऊ या ठिकाणी उपस्थित आहेत सुनील पैकाणे आणि त्यांचे मॅनेजर आहेत जनरल मॅनेजर रेडकर साहेब ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्याकडे जी डाटा सेंटर असतात या डाटा सेंटरना त्या ठिकाणी एक जसं आपल्याकडे मोठे मोठे कंटेनर असतात तसा त्या टाईपचा कंटेनर लागतो आणि हल्लीच्या दिवसामध्ये कंटेनरमध्ये डाटा सेंटर सुरू करण्याचा एक मोठं भाग हा भारतामध्ये सुद्धा सुरू झालेला आहे आणि त्याच्यामुळे अशा डाटा सेंटरना लागणारे कंटेनर तयार करण्याची फॅक्टरी ही पैकाणे ग्रुपने त्या ठिकाणी सुरू करण्याचं मान्य केलं आहे. त्याच्यासाठी त्यांना 6 एकर जागा लागणार आहे. तर उद्याच दुपारी 12 वाजता मी अपॉइंटमेंट ठरवली आहे. मी खरं तर उद्या मला मुंबईला जायला लागेल परंतु स्वतः अतुल पैकाणेसुद्धा उद्या येतील. MIDCचे अधिकारी येतील आणि 6 एकर जागा जिथे सिलेक्ट करतील त्या ठिकाणी हा नवीन प्रकल्प होईल आणि साधारण खेळत्या भांडवलासकट साधारण 100 कोटीची गुंतवणूक त्याच्यामध्ये होईल. त्याच्यामध्ये 60 कोटीच्या आसपास ही फिक्स गुंतवणूक आणि 40 कोटीच्या आसपास खेळतं भांडवल म्हणून 100 कोटीची इन्व्हेस्टमेंट त्या ठिकाणी होईल आणि पहिल्या टप्प्यामध्ये 60च्या आसपास लोक आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये 100 ते 150 लोक हे त्या ठिकाणी नोकरीला लागतील. शेवटी एका अर्थाने माझ्या मित्रांनी दिलेली ही वाढदिवसाची भेट आहे असं मी समजतो कारण युवकांना रोजगार मिळणं ही फार मोठी गरज ही त्या भागातली आहे आणि ते ओळखून पैकाणी जे करतायत त्याच्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. आणि उद्या मी सूचना देईन त्या ठिकाणी सरपंचांना सुद्धा उपस्थित राहायच्या सूचना देईन, उपसभापतींना उपस्थित राहण्याची सूचना देईन आणि एक चांगली सुरुवात ही त्या दृष्टीने होईल. 45 कारखाने ऑलरेडी सुरू झालेले आहेत. दर गुरुवारी त्या ठिकाणी MIDCचे अधिकारी उपस्थित असतात आणि त्याच्यामुळे ज्या लोकांना नवीन कारखाने त्या ठिकाणी घालायचे आहेत त्यांचा मार्गसुद्धा आता मोकळा झालेला आहे. परंतु पुढच्या व्हिजिटला ज्यावेळेला मी येईन त्यावेळेला मी सुद्धा त्या ठिकाणी भेट देईन आणि जास्तीत जास्त इंडस्ट्रीज कशा या मतदारसंघामध्ये येतील याच्यासाठी आम्ही योग्य ती काळजी घेऊ. 700 लोक सध्याच काम करतात. लोक बऱ्याच वेळेला टीका करतात ते काय बघत नाहीत की किती इंडस्ट्री आणल्या किती लोक काम करतात आणि आढाळी सुरू झाल्यानंतर आणि लोकांना काम मिळेल. आणि वाफुलीला सुद्धा आमचा प्रयत्न आहे की ॲडजॉइनिंग जमीन जर मिळू शकली तर तिथंसुद्धा एक्सपान्शन करायचं जेणेकरून बांदा परिसरातल्या लोकांना या ठिकाणी रोजगार मिळेल आणि आडाळी परिसरातले म्हणजे दोडामार्ग तालुक्यातल्या लोकांना तिथं रोजगार मिळेल. क्रिएटिव्ह मॅन्युफॅक्चरिंग सोल्युशन्स प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचं नाव आहे, पैकाणे ग्रुप आहे आणि माझं नाव सुनील पैकाणे. लँड हातात मिळाल्यावर 6 ते 8 महिन्यात कमर्शियल प्रोडक्शन चालू होणार. त्याच्या आधी मी एकच मिनिट घेतो. दीपकबाईनं आम्हाला सिंधुदुर्गात इन्व्हाइट केलं 2010 साली. आमचा कारखाना गोव्यात आहे आणि वी आर व्हेरी थँकफुल, आभारी आहोत दीपकबाईंचं. 100 लोक होती 2010 साली. 16 वर्षात आता आम्ही जवळजवळ 700 लोक आहेत तिथे वाफुली इंडस्ट्रियल इस्टेटला. ती जागा आमची भरली आहे म्हणून दीपकबाईंनी आढाळी इंडस्ट्रियल इस्टेटला आम्हाला सांगितलं की तिथे जागा अलॉट करताय म्हणून. तो वन्स अगेन आभारी आहोत. 6 ते 8 महिन्यात आमचं प्रोडक्शन चालू होणार. जिथे जातो गोव्याचे लोक जेव्हा आम्ही तुळ्याला आहेत रेडियस ऑफ 15-20 किलोमीटर्स आम्ही जाऊन त्यांना इन्व्हाइट करून जे ट्रेन पण नाहीत तर आम्ही त्यांना ट्रेन करून
वी मेक शुअर दॅट दे आर देअर विथ अस. इथे पण जे लोक आहेत ॲव्हरेज एम्प्लॉयमेंट एज जे आहे ते 10 ते 12 वर्ष आहे. 16 वर्षाच्या आमच्या सिन्स वी एस्टॅब्लिश्ड इन हाफुली. सो वी ऑलवेज गो विथ लोकल आणि आम्ही लोकल युथांनाच जनरली ITI तरी असायला पाहिजे. पण इव्हन 12th पास आम्ही अनस्किल आहे तर आम्ही त्यांना स्किलिंग करतो डिपेंडिंग ऑन आवर इंडस्ट्री रिक्वायरमेंट आणि त्याप्रमाणे आम्ही त्यांना प्रोत्साहन देतो.